नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील वणी मुळाणे आणि अंबानेर शिंदवड परिसरात मुसळधार पाऊस झालाय. जोरदार पावसामुळे देव नदीला पूर आलाय, त्यामुळे तीन गावांशी 3 ते 4 तास संपर्क तुटलाय. तर पुणेगाव याशिवाय 30 गाव आणि ओझरखेड धरणांच्या पाणलोट क्षेत्रात प्रथमच दमदार पाऊस झालाय. कोरडे ढाक झालेल्या तीनही धरणांमध्ये पाणी साचलेलं आहे. तर यवतमाळसह आणि तालुक्यात 60 वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. अचानक आलेल्या पावसानं शेतमजुरांची मात्र तारांबळ उडालेली आहे. पावसामुळे अनेक शेतांमध्ये पाणी साचलंय, तर नागरिकांना मात्र या पावसानं मोठा दिलासा दिलाय. छत्रपती संभाजीनगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली आहे. दौलताबाद माळीवाडा परिसरात तुफान पाऊस झालाय, तर सोयगाव या तालुक्यातील सावळ दरबार परिसरात मुसळधार पाऊस झालाय. शहरातील काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, त्यामुळे शेताला तलावाचं स्वरूप आलं. दरम्यान झालेल्या या पावसामुळे शेतकरी आनंदित आहे. खोळंबलेल्या पेरण्यांची लगबग आता शेतकऱ्यांची सुरू झाली असल्याचं दिसतंय. वाशिमच्या अनसिंग या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात काल झालेल्या पावसामुळे पाणी साचलं. रुग्णांचे आणि कर्मचाऱ्यांचे मोठे हाल या ठिकाणी झालेत. दरम्यान रुग्णालयाच्या परिसरात देखील पाणी साचलंय. रुग्णालयातील पाणी बाहेर काढण्यात आलेलं आहे. शहरात दमदार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे चक्क रुग्णालयातच पाणी साचलं असल्याचं बघायला मिळालं. ग्रामीण रुग्णालयामध्ये हे पावसाचं पाणी शिरलेलं आहे. तरी दृश्य आपण पाहतोय जे की अतिशय महत्वाचे आहे. संपूर्ण रुग्णालयामध्ये पावसाचं पाणी साचलं असल्याचं आपण बघतोय. हे पावसाचं पाणी आता बाहेर काढण्यात आलेलं आहे, मात्र अगदी काही वेळासाठी झालेल्या पावसानं संपूर्ण रुग्णालय जलमय झालेलं आहे. शिवाय रस्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. या पावसाच्या पाण्यामुळे रुग्णांचे आणि कर्मचाऱ्यांचे देखील मोठे हाल या ठिकाणी झालेले आहेत. रस्त्यावर देखील पाणी साचलं असल्यानं रुग्णालयातलं पाणी बाहेर काढणं देखील शक्य होत नव्हतं, आणि त्यामुळे मोठे हाल सहन करावे लागलेत.